हाय फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तुमच्यासाठी झटपट होणारे कोकोनटचे लाडू बनवून दाखवणार आहे. तर एकदम झटपट होणारी रेसिपी आणि पटकन आपण करू शकतो केव्हा पण. चला तर मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. मी 1 पाव कोकोनट घेतलेलं आहे, खोबरा किस. आणि हे 1 पाव खोबरा किस, 1 वाटी कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले थोडेसे, वेलची पावडर घेतलेली आहे. हे कंडेन्स मिल्क मी यामध्ये ॲड करणार आहे. आपण कंडेन्स मिल्क हे घरी बनवू शकतो, होममेड हे माझं. आणि मी तुम्हाला त्याची रेसिपी लवकरच अपलोड करणार आहे. हा खोबरा किसमध्ये हे कंडेन्स मिल्क ॲड केलं मी. आणि हे आपण कुकिंग विदाऊट फायर बनवते मी, जेणेकरून बिना कुक केल्याचं आपण झटपट बनवू शकतो. आणि एखादी जॉबला वगैरे लेडीज असतात ज्यांचं पटकन होत नाही करणं, त्यांच्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे ही. आपण कंडेन्स मिल्क मार्केटमधून आणून आणि झटपट असे कोणत्याही सणाला असे लाडू बनवू शकतो. हे बघा, थोडं थोडं ॲड करायचं आपण यात कंडेन्स मिल्क. या प्रकारे आपण असं यामध्ये ॲड करून दमादमाने मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि मुलांना वगैरे शाळेमध्ये वगैरे जे कुकिंग विदाऊट फायरमध्ये वगैरे असतात, रेसिपी करावं लागतात मुलांना, तर तुम्ही ही रेसिपी अशी करू शकता. त्यामध्ये याला बर्फीचा किंवा चॉकलेट लाडूचा कोणताही शेप देऊन आपण बनवू शकतो. आणि मुलंही आपण एकदा मुलांना बनवून दाखवलं तर तेही करू शकतात अशा रेसिपी. हे बघा, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आपण याला. हे बघा, एवढ्याला 1 वाटी भरून कंडेन्स मिल्क लागलं मला. आपल्याला कंडेन्स मिल्क हे मार्केटमध्ये पॅकिंग भेटते डब्या कंडेन्स मिल्कचा. आणि त्यामध्ये शुगर वगैरे असतं ना, त्याच्यामुळं मग आपल्याला काहीच ॲड करावं नाही लागत. हे बघा, एकदम असं आपण आता हाताने याला चांगल्या प्रकारे करून घ्यायचं. आणि यामध्ये वेलची पावडर ॲड केलेली मी अगोदरच खोबरा किसमध्ये थोडीशी. आणि आता मी याचे छोटे छोटे लाडू करून घेणार, बॉल्स. आपण याला कोणताही शेप देऊ शकतो बर्फीचा, लाडूचा, या प्रकारे. आणि इथं खाली थोडंसं कोकोनट घेतलेले मी, खोबरा किस, जेणेकरून आपण याच्यावरती त्याला पांगू शकतो, खोबरा किसला लावू शकतो. आणि असे पूर्ण लाडू बनवून घेणार मी आता. भरपूरशा महिला वगैरे असतात की ज्यांना जॉबवर वगैरे जावं लागते, तर त्यांना अशा अवघड रेसिपी ट्राय नाही केल्या जात. तर त्यांच्यासाठी एकदम फास्ट होणारी रेसिपी आहे. आणि त्याही पटकन करू शकता. किंवा कोणी पाहुणे वगैरे आले किंवा काही छोटा मोठा कार्यक्रम असला तर एकदम झटपट बनवू शकता अशा रेसिपी. हे बघा, आपण याला आणि कोणताही शेप देऊ शकतो. या प्रकारे एकदम रेडी होते आपले कोकोनट लाडू. आणि झटपट होणारी रेसिपी, एकदम छान आणि झटपट होणारी. तुम्ही केव्हाही ट्राय करू शकता. मुलांनाही चॉकलेट वगैरेच्या ऐवजी तुम्ही देऊ शकता. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड केले खाली. आता हे आपण ते नाही, कोणतेही तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात तेही त्यामध्ये ॲड करू शकतो आपण. आणि लहान मुलांना वगैरे आपण चॉकलेटच्या वगैरे ऐवजी देऊ शकतो ड्रायफ्रूट्स ॲड करून. खायलाही खूप सुंदर लागते हे. या प्रकारे यावरती थोडंसं हे छान वाटते, मग आपण थोडासा खोबरा किस ॲड केला की वरतून. हे बघा, या प्रकारे आपल्याला खोबरा किस वरतून ॲड करायचा हा. फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे बघा, या प्रकारे आपले कोकोनट बॉल एकदम रेडी आहे लाडू. झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि या प्रकारे मी बनवलेल्या कोकोनट लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, कुकिंग विदाऊट फायर, हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.